आलो मी. कुणाचं कुणी दिला तुम्हाला आमंत्रण? अहो तुमच्या भावानं केलं मला. आमच्या विजूने का? तुम्हाला माहित नाही तर तुमची बायको तापाने आजार आहे असं म्हणाला. तुमची म्हणजे तुमची हो, तेव्हा ह्या मुळे आणल्यात. रामबाण औषधदाता म्हणून ह्या अख्ख्या गावात फेमस आहे. अहो पण माझी बायको आता इकडं चांगली माझ्यावर बोलून गेली. तिला ताप वगैरे काही आलेला नाही. असं कसं म्हणतात? उगीच कोणी खोटं कशाला सांगेल? आजारी माणसाची जो चेष्टा करतो तो आजारी पडतो, असा माझा गेल्या 30 वर्षाचा अनुभव आहे. शिवाय तुमच्या बायकोच्या अंगाला हात लागल्याशिवाय तिच्या अंगात ताप आहे की नाही हे तुम्हाला कसं कळणार? बोलवा भाऊ तिला. वैद्य बुवा, मी सांगतोय ते अगदी बरोबर आहे. आपला गैरसमज झाला असेल. अरे ती खरोखर आजारी नाही आहे. तुम्ही चुकून आमच्या घरात. अरे घर चुकायला मी काय आजच या गावात आलो नाही. आयुष्याची 40 वर्षे ह्याच गावात काढली महाराजा. उगीच नाही वेंगण्याच्या वैत उभा आलो मी. वैद्य बुवा, अरे ही कसली मुली? अरे तुला काय कळणार महाराजा? माझ्या या मुलांच्या पुढे तुमचे ते दोन्ही दोन झक मारले. वैद्य बुवा, काय करतात तुम्ही हे? अरे साधी सुधी मुली नाही, कोरोनावर अगदी रामबाण औषध आहे. माझी ही मुली म्हणजे फर्स्ट डोस आणि ही मुली म्हणजे सेकंड डोस. आता मी तिसरी मुली तयार करणार आहे. त्याच्यामुळे तुमचे जे बुस्टरचा बुस्टर जमणार. त्या मुळ्या इकडे तिकडे नाही मिळत, त्या तिकडे दूर जंगलात मिळतात. हा, समजलो. आता जा तुम्ही. असं कसं होईल? डॉक्टर घरी आल्यावर तपासल्याशिवाय कसा जाणार? निदान माणूस की म्हणून रोग्याला पाहून तरी जाणार. हा बरं भाऊ तुमच्या सौनात काय करतात आई हे कळत नाही. उमा, अगं हे उमा, हे बघ वैद्य बुवा आले तुला भेटायला.